जराशी वरती राहिली थोडीशी. थोडीशीच आहे, एकदम थोडीशी आहे. झोपली, झोप. ही आली आपली दुसरी गाडी. ही गेली आपली गाडी. आता इकडे वाळूचा कलर बघा, हा जरा गोल्डन आहे आणि ही व्हाईट आहे बघा. डिफरन्स मी तुम्हाला नंतर सांगतो. ही दुपारची वेळ आहे, आता 2 वाजलेले आहेत. बुब्बू आतमध्ये आहेत. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आज आम्ही परत बाहेर चाललो आहे. कारण तुम्हाला इकडून दिसतंय की माहीत नाही, ते कांदे आणि बटाट्याचा पूर्ण रॅक खाली आहे. रॅक पण खाली आहे. फ्रीज भाज्या पण घ्यायच्या. तेच, फ्रीज पण खाली आहे, भाजी पण खाली आहे, सर्वच खाली आहे. आता सगळं भरायचं आहे. तर सर्वात आधी आम्ही मार्केटला चाललो आहे आणि मार्केटमध्ये फिरून सर्व कामं पण करणार आहेत, है ना. चला, तू दरवाजा लाव आणि इथे मी तुम्हाला काजलनी बनवलेली रांगोळी दाखवतो बघा. मस्त ना. आणि इथे आपलं सर्व सामान आहेच. अजून काम चालू नाही झालं, पण तुम्ही बघितलं असाल तिकडे बघा आपली वाळू टाकलेली आहे. आणि ही वेगळी प्रकारची वाळू आहे. पहिले आपण नॉर्मल व्हाईट वाळू मागवली होती, आता आपण सिलिका वाळू मागवली आहे, कारण ती प्लास्टरसाठी चांगली असते. आणि इथे पण बघा आपले सर्व ठेवलेले आहेत सामान. आता हे कधी लावायचं ते तुम्हाला दिसणारच, कारण पहिले कामगार आले पाहिजे ना. इथे लावलं जात आहे. आता आपण बाहेर जाऊया. आणि इकडे आपले बुब्बू पण झोपलेले आहेत बघा, 2 जण. मी मागवलेला आहे दही वडा. कसं वाटतंय? हां, असं वाटतं ते गार्डनिंग करतो ना काजल, तसं केलं त्यांनी. छोटी माझी बावली, मोठी तिची सावली. कशाला घेतलं हे? किचन आहे, घराची चावी आहे ना, त्याला लावायला. मॅडम परत आलेली आहे दुकानात. काय घ्यायला? चायनीज काउंटरवर फर्स्ट. परत टेम्पटिंग असतं ना चायनीज खाणं. कोणाकोणा चायनीजपेक्षा जास्त स्टार्टर आवडतो सांगा, है ना. टाइमपास खाऊया. आता आपण चायनीज कॉर्नरमध्ये. तर ह्यांनाच विचारूया कसे बनवतात चायनीज.
सुरुवातीला काय टाकलं? तेल. हे तेल टाकलं ना? लसूण. लसूण आपण कसं घरी आपण इंडियन फूडमध्ये करतो तसंच मी म्हणालो होतो ना, चायनीजमध्ये नेहमी लसणाचा तडका असतो पहिला. हे का टाकलं? कोबी. कोबी. इकडे मॅडम खात बसलेत. इकडे शिमला मिरची. कॉम्बिनेशन आहे ना? हां, कॉम्बिनेशन. अंडी. हां, आपला अंडा पेटलेला ठेवला आहे ना? त्यात बाकी काय नाही टाकलं ना? मीठ मसाला काय नाही ना? ते नंतर शेवटी. हां, शेवटी हे चिकन. चिकन टाकलं ना? थोडा आला टाकायचं, थोडा मिरची. ह्याच्या अगोदर काय टाकलं? आला. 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 लसूण पहिला टाकला, आला नंतर टाकला आहे. नूडल कॉम्बिनेशन आहे ना आपलं, कारण मला जास्त नूडल आवडतं आणि काजलला राईस आवडतं आणि राईस मिक्स. मीठ टाकायचं. मीठ टाकलं ना? थोडं अजिनोमोटो. व्हाईट पेपर. रेडी का? खाशील का? चिली सॉस, सोया सॉस. कॉम्बिनेशन आहे ना? थोडा रेड कलर. थोडासा कलर आहे ना? फूड कलर. आणि आपली चटणी. चटणी आम्ही खाल्ली आहे, ही एकदम छान बनवले त्यांनी. आपले चिकनचे वरतून पीसेस. खरं सांगा, कोणाच्या तोंडाला पाणी सुटलं बघा, बघून सांगा. आहे ना? सगळ्यांच्या सुटेल आहे ना? टेम्पटिंग. आम्हाला तर टेम्पटिंग वाटतं ना चायनीजचा ना? चायनीज एकदम टेम्पटिंग झालं ना? कांद्याची भात ना? काजलचे एक्सप्रेशन बघा, ती बघते कधी येते इकडे, किती डिश सर्व होते आमची. वेट करते. आणि इथे आमची. अरे वा, चला मॅडम टेस्ट करा. मस्त एकदम कॉम्बिनेशन राईस आलेत एकदम. क्वांटिटी पण चांगली. ओनली फॉर 150 रुपीज है ना? आणि चटणी टाकून खायचं, शेजवान चटणी अजून छान. तर बघा, आम्ही इकडे चायनीज खातोय ना, तर हे बनवणारे आहेत ना, हे पण आपल्या चॅनलला बघतात, म्हणजे सबस्क्राईब केलं आहे आणि लग्नाचे व्हिडिओपासून सर्व बघतात ते. हां. वा वा वा, बापरे, हाताला हे किती आहेत? अरे वा, सेम चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. आणि तुम्ही आपल्या नेपाळला होता तेव्हा पण बघायचे. यांनीच आम्हाला सांगितलं की सांगत होते की नेपाळमध्ये असतो, म्हणजे लॉकडाऊनमध्ये चांगलं यूट्यूब. हां, लॉकडाऊनमध्ये नेपाळला होते ना. म्हणजे चांगली गोष्ट आहे बघा असं. आणि रत्नागिरीमध्ये खरं आपण जिकडे दुकानात जातो सर्व ओळखतात आहेत. त्या पंपाचे दुकानवाले गेले ते ओळखतात आहेत, पिठाच्या दुकानात गेलो ते ओळखतात, मेडिकलमध्ये गेलो ते ओळखतात आहेत. काजल अजून पाहिजे? नको. काजलने याच्या अगोदर बिर्याणी पण खाल्ली. बिर्याणी काय करा, दहीवडा मस्त आहे, आम्ही खातोय अजून. झालं? पकड एक मिनटं. टायटल एकदम छान होते, त्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन. हां, चायनीज मस्त आहे, खायला या यांच्याकडे. पोट भरला आमचं. चला. आणि कांदा बटाटा शॉपिंग झालेली आहे आणि खाऊन पण झालेलं आहे. सर्वात आधी तुम्हाला ना मला एक मोठा थँक्यू म्हणायचा आहे. आम्ही भाजीच्या दुकानात जाऊ, आम्ही पिठाच्या दळणीच्या दुकानात जाऊ, मेडिकलमध्ये जाऊ, चायनीजच्या काउंटरवर जाऊ किंवा त्या हॉटेलमध्ये जाऊ, आम्हाला म्हणजे तुम्ही सर्वांनी खूप वेल नोन केलेलं आहे. कुठे पण जाऊ तर आम्ही बनचे माणसं बोलतात की हां तुम्हाला बघितलं, तुमचं चॅनल आहे ना असं. तर सर्वांना थँक्यू, म्हणजे त्यांना पण थँक्यू, आम्ही त्यांच्याकडे जातो. आणि सर्वात जास्त थँक्यू तुम्हा सर्वांना, है ना.
आणि आमच्या 2 मेन माणसांना कसं बोलू शकतो, क्रिएटर ऑफ द चॅनल ताई आणि इम्पॉर्टंट पर्सन ऑफ द चॅनल मम्मी आणि वी 2 कर्मचारी. चला आता काय कसं आणलं ते दाखवतो, म्हणजे सांगतो तुम्हाला. मेरे पीछे क्या है, पाठी काय है, बू बू. तुला कळाला? कॅच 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 रे निघलाय. कॅच कॅच कॅच. हे खाण्यामध्ये 1 नंबर आहे. तुला 3 तेरा 3. त्यांनी एक खाल्ली बघ. हे ब्लॅक कलरने कॅच मस्त पकडलं. त्यांच्या समोर टाकायचं नाही तर ते बघत राहतात काय हा संपलंय की नाही. आणि तुम्हाला इकडे दाखवायचे बघा, ही नॉर्मल वाळू आहे ना. आजच आमच्याकडे वाळू आली. ह्याची जी पण किंमत असेल ना ह्याच्यापेक्षा ही 2 times to 3 times महाग आहे काजल. आणि ह्याचा कलर बघा, ही व्हाईटिश आहे बघा आणि ही बघा कशी गोल्डन आहे. ह्याला म्हणतात सफेद वाळू, तिला म्हणतात सिलिका वाळू. प्लास्टरसाठी ती छान असते. आणि हे सर्व नॉलेज आम्ही कॉन्ट्रॅक्टरकडूनच घेतलेलं आहे. आता ते म्हणतील आता काम स्ट्रॉंग होतं. हां ते म्हणतील आता कुठे चालले परत. कार ड्रायव्हिंग. मला कार ड्रायव्हिंगची जरा प्रॅक्टिस करायची आहे. गाडी चावी कुठे आहे? ही त्याची आहे. तुम्हाला दिली ना मी. नाही नाही तुम्हाला दिली मी. बघा मगाशी विसरली चायनीज खाऊन विसरली. छोटी तुझी बावली, छोटी तिची सावली. नाही, छोटी माझी बावली, मोठी तिची सावली. कुठे आता ऊन नाही, कशी सावली येणार तिला? हा सावलीला ऊन पाहिजे ना. चला सुनसान रस्ते, अनजान ड्रायव्हर. अनजान ड्रायव्हर, सुनसान रस्ते. हे ऐकून मी माझी ड्रायव्हिंग विसरून जाईल थोड्या दिवसांनी. आणि मी कधी पण ड्रायव्हिंग करताना ना माझी चप्पल काढतो. म्हणजे एक फील येते त्यातमध्ये फिर है ना. म्हणजे किती होल्ड करायचंय काय कळतं ना. अरे जा लवकर, ऑटोमॅटिक कार. चला चला रेडी. रेडी स्टडी गो. टाटा घर बोलेल आता आलेले परत चालले. काय बोलत होता? बोललो नाही आपण नाही, जसं ओरिजिनल बोलत होते आता तसे. मी तुम्हाला काजलच्या स्टाईल मध्ये बोलून दाखवतो. मी ना माझ्या बाबा बरोबर लॉंग ड्राईव्हला जातो, पण तो रस्ता छोटासा आहे आमचा, म्हणून आम्ही आता छोट्याशा रस्त्यावरती लॉंग ड्राईव्हला जातो. समोर सूर्य बघा, तुम्हाला दिसतोय की नाही काय माहित नाही, पण इथून तर खूप छान दिसतोय. ऑरेंज ऑरेंज गोळा, संत्रा वाटतंय, संत्रा. त्या इकडे दाखवतो. ज्यापासून हा संत्रा काजलने सूर्याच्या रूपात बघितला त्यापासून तिला संत्रा खायचं मन करतात आहे. कमीत कमी तिने 3 किलो संत्रा खाल्लेला आहे. त्यातले अर्धा किलो खराब झालेले संत्र्याचा ज्यूस आम्ही हसायला तर एवढं. कांदे बटाटे आणि खाली लसूण ठेवले. इथे बघा कांदे बटाटे आणि लसूण आम्ही सर्व ठेवतो. 600 to 650 रुपीजला काहीतरी पडला होता. स्टील्स आहे. हा अजून आपण काय काय आणला बाजारातून? भाजी आणली आहे. सर्व भाज्या आणल्यात ना. हो. तर इथे बघा मी कोणकोणती भाजी आणलेली आहे. टोमॅटो 30 रुपये किलो होते ना काजल. हो. द्राक्ष अर्धा 40 रुपये अर्धा. हे 10 रुपयाची आणली, हे 10 रुपयाची आणली, हे 20 रुपये अर्धा. हे कोकोनट आपले खोबरा 160 रुपये किलो ना. आपण अर्धा किलो घेतले. हा पूर्ण 20 रुपयाचा दिला आणि हा मेथी 10 रुपये. म्हणजे एवढी सर्व मी भाजी आणली असते ना.